काळजी रे माझ्या देवा काळजी रे देवा काळजी. काय रे काय करतो? ते काय नाही रे, घराकडे नेटवर्क मिळणार नाही ना, म्हणून नाही बसलोय. काय ते त्या मरण दे त्याची चूज लवकर सोयलं. फटकी तू वाका बोललो ना, 2 दिवस काजी फिरतोय काच गावना नाही. चोरी बिरी जाता की काय? चोरी बिरी माझ्या खालचं वरपर्यंत हुलो घातलंय ना, आता माझं नाव नाही बघ. व्यवस्थित घाल, फक्का चोडीक घाल, गावले काय हा. फकाचं ना बरं हो घालतं व्यवस्थित. माझ्याकडे नाही आयडिया. कसली आयडिया? चोरी कोण करताना आता बरोबर कळताला. होय काय? हा माझ्याकडे नाही चिप आहे ट्रॅक करूची. ती चिप ना मी पोणवात घालिया. हा हा मग आपल्याला बरोबर कळताला कोण चोरी करता तू. नक्की? होय मी काय करतोय माहिती आहे, मी घराकडे जाऊन घेऊन येतोय. चला हा हा चल तुझ्या घराकडे जाऊन ये. चला. सिमेर भेट सिमेर. हा येतोय हा चला. हे हल्ले मग काय त्या अरे हल्लय. ही बाग माझी. हा होय काय चल ह्या वाटेच चल. पुढे जा. हे हो बघ थांब हो बघ. एका लावूया. लाय मध्ये अरे लायलं पण चोरीला तर कळतं कसा? कळताला बरोबर, माझ्या मोबाईलात ना एक ऍप्लिकेशन आहे त्याच्यावर कळताला मला. नक्की? होय रे कळताला चल. होय? होय हा. कळताला चल. तू काय कर आता घराकडे जा. मी हा झालो ना मूव झालो ना सिग्नल काय तुका फोन करतोय. मग हे मात्र लगेच या. हा बरा येतोय. हा, चल जा. हा सांगा नक्की. फोन लागणार आहे मला. तो खय गेलो मला काय माहिती आता आहे ते वेळ. हॅलो अरे मला खय असो. हा हडे लवकर ये देवळेकडे. आम्ही बघतोय बनवा चिप घातली ना. हा तो आता सिग्नल मूव जाता. होय हा ये पटकन ये अडे देवळाकडे. आम्ही असं आहे. हा ये ये ये. हा हा चल चल हा चल. काय रे? कितको वेळ झालं का? यो बघ सिग्नल ते कळता यो बघ. म्हणजे चोर गावलो? शोधूच्या आधी गावतो काय मेल्या. सिग्नल कसा टाकायचा? तो हैन हैन जाऊ काय बघ हैन. अरे मेला काजी माझ्या थडे असेल मरे. पण सिग्नल अडे ते कळता मी सांगते चल हैन. काजी कोणाचे माझे का तुझे? ते असतील तुझे पण सिग्नल अडे ते कळता. चल चल हैन चल रे. काय माहिती काय सांगू तू थडे चल. यो बघ हैन. नक्की बा?
हा न जाऊचा का ना नाही होई ना थांब थांब हे ना काय मॅट झालं का तू बरं वाटत असं मी नाही खातो अरे ह्या देख काय चल मका माझ्या चल माझ्या मागून मॅट जा अक्कलच ना काहीच गोष्ट बरं वाटते असं नको ते वाटेल टाकू पाय टाकू गाव ना तो गाव तुला काय रे हडे खडे आमच्या बागेत हा काय रे अरे काय नाही रे काजी चोर शोधतो अरे ह्याने काहीतरी हल्ल्यान काजी जर पुकडचा सकाळपासून नको त्या वाटेन फिरायचा बघूया काय ते गावता आता बरं आला शोधा शोधा एक दिवस काजीत नाही ना गेला की शाप सत्यानाश करून टाकतात काजींचो एक काच ठेवणत नाही फकाय ठेवणत नाही मेले साले माय जय नुसते त्यांना काजी चोरू भये शोधा शोधा तुम्ही शोधा आणि गावले ना की बरे गुडदाया मा मिया येते त्यांना मग या करू मग गावातल्यांका बोलवय आणि बरे मार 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 येते त्यांना गावतलो चल आहे ना गप्पू चल मी सांगतो येते ना चल शोधा शोधा आणि ये गावले का सांगा हा दांडे बिंडे घेऊन येते गुडदाव आहे होय, मेले होय. बरे हा. माय जयांका काजी चोरू भये हा मी सांगतो हा गावले तर सांग तू काजी काढ तू काजी काढ चल होय होय ते चल शोध मेले आधी त्यांचा नेहरू हे नेहरू हा थांब वाईट थांब दादन रवले फक्त जरा थांब काधी चोरी गेले मा थांब रे वाईट तू काधी चोरी गेले मा होय थांब वाईट थांब हे बघ इतर काजी भरपूर मी चढतोय हा. तू खाली राह चल सगळी लाईक कसं मारला हो तू आधी तमारू कोणी जर इलो तर माका सांग हा तर मला माका गावाशी तू कोटचो सांगते सांगते चल येडे. ये ही पिशी अरे येडा ही पिशी घे तू ठळ चल, चल, ठळ. चल, मला ये. नाही तो नेणे नाही ये. येते मा ये होय, चल, चल. वर जात का लक्ष ठेव मधल्या आजूबाजू लाईक करा सोमते कोणी इलो ना तर शिट्टी घाल मग हा, चल. अरे मला गड काढूची नय मराग वरती चढलंय अरे मेल्या गाडा मोडली समजला आणि काठी चोर कोणी गाडा हाडलेली आता येच मरे पडलेत ते मला हुमले चावतो ठेका मी तुका हाडल्या याच कळणार आहे माका इथे कोणीले हा माझी तू जिप्पीस बिप्पीस हडले ना तर चलता माझी म्हणजे काय तुका फालतू वाटलं काय ता मी सांगते तर चल खालते नाही चल माझ्या तुझा का बरो अरे हडे रे चल माझ्या माग बघा द्या नीट मला हे कोण निरंजन काय गेलो पाय मोडलो येडेकडे तू तुझ्यामुळे झाला कळला मा काय ता चोर रवलो मागे आणि आम्ही गेलो पुढे म्हणजे म्हणजे काय मी सांगू होते खालते जाऊया म्हणून थांब मला तुझ्या महिना पुरो अक्को सोडो ना पालतो वाचलोय काजी कोणाचे माझे काजी माझ्या असं नका पाय दुखायला लागले माझ्या हा, मग मला मागे सांगू नको चोर होय मा म्हणजे माझ्या नाही कशा घेतात
काय मेल्या काय येता कबरो किती वेळ झालो काळो पडलो चल आता शोधूक नको काय चल हा, काय आहे चाललं चल बघ काळो पडलो आणि चला पायाला दिसणार बघ बॅटरी उडूची लागली अरे तू माझ्याच घराकडे देखयता मरे माझ्या तुझ्यात काही सुरू नाही मा हे चल मॅड झालं मी घ्या का मला चोरतलं मी उलट तुझा भला करतो आणि तूच माझ्या उलट बेंडो मारतो चल चल जाऊया बघूया कोण कोणते गावात देते का वरसून खालती नाही हुलपले ना तर माझं नावच नाही चल तू मांगरात देखयता मरे सिग्नो मागरा तुझ्या हो माझ्या मागरा कधी लपले काय रे चल मी घ्या का मला लपयतलं तो माझं मागर घेऊ लपचे सांगते तो अरे असा माझो पण मी घ्या का मॅड झालं का मी उलट अक्षय तुका मदत करतोय मला माझ्या मागरा तुझ्या काही गावते म्हणजे तुझ्या चल बघूया बघूया चल आता चल बघूया माझ्या काळजी बघूया लपतो तुका माहिती काय झालं आता कळला काय ता अरे आम्ही ज्या बोंडवर चिप घातली ना तोच बोंडू ना आमच्या गोरवानी खाल्ले नाही मरे म्हणून तो मोबाईल आमच्या असो गोट्याकडे देखवू लागलो सांगते का मग तू ओगीत माझ्या संशय घेतलो आम्ही काजी चोरली म्हणा तामा काय सांगू नको हा त्या भट्ट्यात काजी मागा नको पहिला तू सांगतोय मागा माझी काजी होय काजू आहे मग उद्या ये सकाळी गोरवा हकतली त्याच्यातले गावतले ना ते धुवून घे हा मग सांगू नको तू माका नको ते कोरोना खाल्लेले शेणातले काजी होय मग तुका तर सकाळी येऊन धुवून घे हा मी चललोय माका माझी काजी होय हा? ए, ए! काजी होय, माका काजी होय. बघलंय मा यांच्यानी आमचा काजी चोर बनवल्यानी नाही रे आम्ही फक्त बोंडूच काढले हेच असले काजी चोर त्या म्हणजे असा झाला चोरून गेलो गाव आणि गौरवांचा नाव तुमका जर आमचा ह्यो व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा कॅज्युअल मालवणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा हा आणि बाजू बसली घंटा वाजव विसरा नका आणि आमचं ह्यो नवीन चॅनल असा जुनो चॅनल आमचं ना हॅक झालो आणि तो डिलीट झालो तेव्हा ह्यो नवीन चॅनल सबस्क्राईब करा अरे पिनच नाही राहू त्याच्या पाय मुरगा होता तो चप्पल घे ए हा तुझं घरचा हेमेड आता अरे जाव होते ना खेका बोलतो फटकीच वागा बोललो ना आता मी बोलू का नाही ते सांगायला नाही. कोणतं गावामध्ये उद्या का ना उलपायचं का ना वरती खाल खालते ना मग चोर रवलो मला पुढे आणि आम्ही गेलो मागे थांब माहिती आहे तुझ्या महिन्यात काय मा? अगदी मग खूप काकू बरे बरे वाटते होत नाही तू नंतर घेतलं